श्री स्वामी समर्थ। नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत। अधिक मासात केलेल्या व्रत वैकल्याने इतर वेळी केलेल्या व्रतापेक्षा 10 पट अधिक फळ मिळते। आध्यात्मिक उन्नतीसाठी हा महिना अतिशय फलदायी आहे, तसेच आरोग्याच्या दृष्टीने देखील अधिक मास फलदायी आहे। अधिक मासाचे अधिक फळ मिळावे म्हणून काही प्रयत्न केले नसतील तर महत्त्वाच्या 20 गोष्टी जाणून घ्या आणि त्यापैकी तुम्हाला शक्य आहे ती उपासना सुरू करा। एक, अधिक मास अधिक पुण्य देणारा महिना आहे। अथर्ववेदात या मासाला भगवान महाविष्णूंचे घर म्हटले आहे। त्रयोदशो मासः इंद्रस्य गृहः। 2, भगवान महाविष्णू या अधिक मासाचे अधिपती आहेत। अधिक मासाची कथा कृष्णावतार व नरसिंह अवतार यांच्याशी निगडीत आहे, म्हणून या महिन्यात भगवान श्रीकृष्ण आणि भगवान नरसिंह यांचीही पूजा केली जाते। 3, या मासात पूजापाठ धार्मिक वृत्ते दानधर्म केले असता कायमस्वरूपी दारिद्र्य दुःख नष्ट होते आणि व्यक्ती प्रापंचिक दुःखातून तरुण जाते। ज्याप्रमाणे भक्त प्रल्हादाने जप तप साधन करून भगवान नरसिंहांना प्रसन्न करून घेतले, त्याप्रमाणे भाविकांनी आपले मनोरथ पूर्ण होण्यासाठी काया वाचा मनाने भगवंताची उपासना केली असता त्यांनाही भगवत प्राप्ती होते। 4, या महिन्यात भगवान महाविष्णूंच्या 33 अवतारांची पूजा केली जाते। यामध्ये विष्णू, जिष्णू, महाविष्णू, हरी, कृष्ण, बदोक्षज, केशव, माधव, राम, अच्युत, पुरुषोत्तम, गोविंद, वामन, श्री श्रीकांत, नारायण, मधुरिपू, अनिरुद्ध, त्रिविक्रम, वासुदेव, यज्ञोत्तेनी, अनंत, विश्वाक्षीभूषण, शेषयायिनी, संकर्षण, प्रद्युम्न, दैत्यारी, विश्वोत्मुख, जनार्दन, दारावा, दामोदर, मेघार्दन, श्रीपती। या महिन्यात देवघरात शाळीग्राम असल्यास त्याच्या बाजूला अखंड दीप तेवत ठेवला जातो। पुरुषोत्तम मासानिमित्त भगवद्गीतेचे पठण लाभदायी ठरते, विशेषतः 14वा अध्याय म्हटला पाहिजे। 9, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा। या महिन्यात पुरुषोत्तम महात्म्याचेही पठण करता येईल। 11, अधिक महिन्यात धार्मिक विधींना विशेष महत्त्व असते, त्यानिमित्त दीपदान, ध्वजदान किंवा अन्नदानही केले जाते। हिंदू धर्मात गोमातेला खूप महत्त्व आहे, म्हणून शक्य तेव्हा गायीला ताजा आणि हिरवा चारा द्यावा। या मासात एक भुक्त राहून आपल्या वाटणीचे एक वेळचे जेवण किंवा कोरडे धान्य दान द्यावे। यामध्ये गहू, तांदूळ, डाळ, कणिक, मीठ, मोहरी। अधिक महिन्यात चातुर्मास किंवा श्रावणाप्रमाणे कांदा, लसूण, मांसाहार, मद्य आदी पदार्थ वर्ज्य करावेत। शुभ आहे तरी देखील या महिन्यात साखरपुडा, लग्न, मुंज, खरेदी इत्यादी शुभ कार्य करत नाहीत, कारण हा महिना आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा असतो, त्यावर लक्ष केंद्रित करून पुण्यपदरात पाडून घेतली पाहिजे। अधिक मासात सर्वार्थ सिद्धी योग, दीप पुष्कर योग, अमृत सिद्धी योग जुळून आले आहेत। दानधर्म करून या योगांचा लाभ घ्यावा। या महिन्यात विष्णू सहस्रनाम ऐकण्याला अतिशय महत्त्व आहे। विष्णूंची 1000 नावे घेतली किंवा कानावर जरी पडली तरी सकारात्मक वातावरण निर्मिती होते आणि घरातील नैराश्य आणि दुःख दूर होते। असे म्हणतात की अधिक मासात केलेल्या व्रत वैकल्यांना इतर वेळी केलेल्या व्रतापेक्षा 10 पट अधिक फळ मिळते। देवी भागवत, विष्णुपुराण, भागवत पुराण आदी धार्मिक ग्रंथाचे पारायण करावे। आध्यात्मिक उन्नतीसाठी हा महिना अतिशय फलदायी आहे। या महिन्यात कोणतीही उपासना मनोभावे केली तरी कुंडलीतील दोष दूर होतात आणि पुण्य प्राप्त होते। आरोग्यवर्धनाच्या दृष्टीनेही अधिक मास अधिक फलदायी आहे, त्याचा जरूर लाभ करून घ्यावा आणि देहाची व मनाची अंतर्बाह्य शुद्धी करून घ्यावी। धन्यवाद। श्री स्वामी समर्थ।